गणपती झाले की काही दिवसांनीच नवरात्र येते आणि नवरात्रामध्ये बऱ्याच लोकांचे उपास असतात, तसेच देवीला पण वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य असतात आणि देवीला लाल भोपळा हा अतिशय प्रिय आहे. म्हणून मी आज तुम्हाला दाखवणार आहे लाल भोपळ्याची पटकन होणारी अशी खीर. आणि ही खीर उपासाला पण चालते आणि नैवेद्यालाही चालते. मी इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि साधारणपणे आपण इथे 1 ते 2 चमचे साजूक तूप घालतोय. आणि लाल भोपळा हा विशिष्ट असतो, त्यामुळे त्याला बाइंडिंग येण्याकरता म्हणून मी इथे थोडीशी अशी साधारणपणे 2 चमचे कणिक घेतली. आणि सर्वप्रथम आपण या तुपावरती ही कणिक अशी थोडीशी परतून घेणार आहोत. आता ही कणिक थोडीशी चांगली अशी परतलेली आहे. इथे मी 2 ते 3 वेलची घालते. आणि आता ही खीर मी करते, याच्यामध्ये मी कणिक घातलेली आहे. पण जर का तुम्ही ही खीर उपासाला करणार असाल तर तुम्ही अरारोटचा वापर करा आणि नैवेद्याला करणार असाल तर तुम्ही साधा कणकेचा वापर केला तरी चालेल. आणि आता यावरती घालते तो म्हणजे पाव किलो किसलेला भोपळा. आणि भोपळा आपल्याला असा लांब लांब किसून घ्यायचा आहे. एक 5 मिनिटात आपला हा भोपळा शिजेल. आणि भोपळा शिजला की आपण याच्यामध्ये साधारणपणे अंदाजाने अर्धा कप साखर घालणार आहोत. आणि त्यानंतर मी इथे दूध आटवूनच ठेवलेलं आहे. साधारणपणे मी 1 लिटरचं अर्धा लिटर दूध केलेलं आहे आणि ते नंतर आपण इथे दूध ॲड करणार आहोत. आणि अशा रीतीने पटकन अशी आपली खीर तयार होणार आहे. 5 मिनिटात हा आपला आता भोपळा शिजलेला आहे. हा भोपळा आपल्याला खूप असा गाळ करायचा नाही आहे. आणि आता हा भोपळा शिजल्यानंतर साधारणपणे मी इथे घालते ती म्हणजे अर्धा कप साखर. ज्यांना साखर चालत नसेल त्याने इथे गुळाचा वापर केला तरी चालेल. तेवढाच आपल्याला गुळ घालायचा आहे. आणि साखर घालून परत एकदा आपण चांगलं याला मिक्स करायचं आहे. आणि इथे परत एकदा अशी थोडीशी आपण वाफ काढून घेऊया. आणि इथे दुसऱ्या बाजूला मी इथे दूध आटवून ठेवलेलं आहे. साधारणपणे मी 1 लिटर दूध घेतलेलं होतं आणि त्याचं आटवून असं अर्धा लिटर इथे घट्ट दूध केलं आहे. अशा तऱ्हेने साखर घालून पण आपण आता इथे चांगलं मिक्स केलं आहे. आणि आता त्यामध्ये मी घालते ते म्हणजे अर्धा लिटर दूध आहे. अर्धा लिटर आटवलेलं दूध आहे. दूध घेताना मी 1 लिटर दूध घेतलेलं होतं आणि ते आटवून आता आपलं इथे अर्धा लिटर झालेलं आहे. तर आता हे अर्धा लिटर दूध आपण इथे घालतोय. मस्त पिवळा गर्द असा कलर आलेला आहे, नॅचरल कलर आलेला आहे. त्यानंतर मगाशी आपण वेलची घातलेलीच होती. परत एकदा थोडीशी अशी वेलची पावडर, थोडेसे काजूचे काप आणि एक 5 मिनिटं उकळल्यानंतर ही खीर आपली रेडी होणार आहे. अशा तऱ्हेने ही लाल भोपळ्याची खीर आता आपली तयार झालेली आहे. ती आता आपण सर्व करून घेऊया.